रणधुमाळी ग्रामपंचायत निवडणुकांची अनुभवा कोकणशाही सोबत। नमस्कार दर्शक हो, आपल्याला माहितीच आहे सध्या ग्रामपंचायत निवडणुकीचा धुराळा अवघ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात उडालाय। आपण सध्या आहोत पणदूर या गावामध्ये। आपल्यासोबत आज भाजप प्रणित समृद्ध गाव विकास पॅनल पणदूरच्या सरपंच पदाचे उमेदवार ॲडव्होकेट सौ मनीषा तुकाराम साईल अर्थात दादा साईल, जे पणदूरचे स्मार्ट सरपंच आहेत, त्यांच्या सौभाग्यवती आहेत। मॅडम, काय सांगाल, आपलं पॅनल नेमकं उभं करण्यामागचा उद्देश काय? नमस्कार। सध्या केंद्रात आणि राज्यात दोन्ही ठिकाणी भाजपची सत्ता आहे आणि भाजपची विचारसरणी सध्या जनमानसात काम करते आणि आम्ही पण त्याच विचाराने प्रेरित होऊन आमच्या गावातही भाजपची विचारसरणी तळागाळात पोचावी आणि भाजपतर्फे किंवा भाजपाच्या माध्यमातून आमच्या गावाचा विकास व्हावा, या एकमेव उद्देशाने आम्ही आमचं गाव पॅनल तयार केलं आहे। आमचा गाव तसाही पूर्वीच्या आमच्या स्मार्ट सरपंचामुळे समृद्ध आहे, त्यामुळे आम्ही आमच्या पॅनलचं नाव ठेवतानाही समृद्ध गाव विकास पॅनल, म्हणजे समृद्ध असलेल्या गावाचा अजून आम्ही विकास करायचा या उद्देशाने समृद्ध गाव विकास पॅनल असं ठेवलं आहे आणि ते पण पूर्णतः भाजप प्रणित आहे। त्यातही मी ठरवताना असं ठरवलं आहे की पूर्णतः जे काही सदस्य असतील किंवा ज्या पॅनलचे आमचे सदस्य आहेत ते किमान 12वी पास किंवा 12वीपेक्षा शिक्षण असणारे असावे, जेणेकरून विकास कामांमध्ये त्यांचा पूर्णतः हातभार लागावा, सहभाग लागावा आणि जिथे कुठे अडचणी येईल, कोणालाही असं होतं नाही की माझ्या वार्डातून काम करताना मी सरपंच नसेल तर मी जाऊन सक्षमपणे इतर कार्यालयामध्ये जाऊन काम करेन, ह्या विश्वासाने प्रेरित होऊन सगळे जमा झाले। त्यामुळे आमच्याकडे पाहाल तर सगळे, मी स्वतः ॲडव्होकेट म्हणून काम करते आणि आमच्याकडे एका पॅनलमध्ये जे आहेत ते डॉक्टर, म्हणजे डॉक्टर अरुण गोडकर म्हणून आमच्या इथे गावामध्ये खूप वर्षांपासून प्रॅक्टिस करत आहेत, ते स्वतः आमच्या पॅनलला जॉईन झाले। त्याचप्रमाणे दुसरे आहेत ते राजा कुबल, म्हणजे काशीराम कुबल म्हणून, जे इथे राजा कुबल म्हणून प्रसिद्ध आहेत, ते स्वतः कॉन्ट्रॅक्टर आहेत। तसंच स्वतः आमचे स्मार्ट सरपंच सध्या सदस्य म्हणून आमच्या सोबतीला उभे आहेत, त्यांनी आतापर्यंत स्मार्ट सरपंच म्हणून काम केलंच आहे। तसंच आमच्या आशाताई सेविका म्हणून इतकी वर्ष काम केलेलं आणि त्यांनी जनमानसात म्हणजे तळागाळात जाऊन त्यांनी काम केलं, अशा आमच्या अंकिता राऊळ या एक सदस्य आहेत। तसेच दुसऱ्या सदस्य म्हणून आमच्या इथे मयुरी पंढुरकर, ज्यांनी 5 वर्ष, म्हणजे यापूर्वीची 5 वर्ष त्यांनी स्वतः सदस्य म्हणून काम केलं आणि त्यांचं काम पाहून त्यांच्याच वॉर्डातील व्यक्तींनी त्यांना सुचवलं की तुम्ही परत काम करावं, त्यामुळे त्या पण आम्हाला परत जॉईन झालेल्या आहेत। एकंदरीत आमची सर्व जी पॅनलचे मेंबर आहेत ते सुशिक्षित आणि काहीतरी आणखीन करून दाखवावं, म्हणजे स्मार्ट सरपंचांनी समृद्ध केलेला गावाचा अजून विकास करावा, ह्याने प्रेरित होऊन आम्ही हे पॅनल उभं केलं। मॅडम, जर ग्रामस्थांनी तुम्हाला संधी दिली तर विकासाची नेमकी कशी ब्ल्यूप्रिंट तुमच्या डोळ्यासमोर आहे? ग्रामस्थ मला संधी देतील याची मला पूर्ण खात्री आहे, कारण एकतर माझ्या पतींनी स्वतः स्मार्ट सरपंच म्हणून काम केले, त्यापेक्षा चांगला माणूस म्हणून काम केलं, त्यामुळे आमचे गावाचे सगळे मेंबर माझ्यासोबत आहेत त्याची मला पूर्ण खात्री आहे। आणि त्यामुळे एक माझ्यासमोर एक चित्र आहे की माझं एक वकील म्हणून जे काही वकील म्हणून जी ओळख आहे त्याचा कुठेतरी प्रत्येक क्षेत्रात उपयोग करून प्रत्येक ठिकाणी, म्हणजे प्रत्येक भागात उपयोग करून जिथे जिथे कायद्याची कुठे अडचण येत असेल, काही कामं करताना बऱ्याच वेळा हा प्रॉब्लेम येतो की कायद्याची अडचण निर्माण होते, मग ती अडचण मी दूर करून ती कामं मार्गी लावू शकेन, हा एक माझ्या डोळ्यांसमोर उद्देश आहे। आणि त्याही पुढे एक महिला म्हणून महिला सक्षमीकरण करणं आणि त्या उद्देशाने महिलांसाठी कुठेतरी एक चांगला रोजगार निर्माण करायचा, असं काही आम्ही डोळ्यासमोर ठेवलेलं आहे। आणि त्या उद्देशाने आम्ही आतापासूनच आखणी तयार केली की काय उद्योग महिलांसाठी ते राबवता येईल, जेणेकरून महिला घर बसल्या काय उद्योग करू शकतील आणि स्वतः कमवून स्वबळावर उभ्या राहू शकतील। मॅडम, आपल्या शिक्षणाचा गावच्या विकासासाठी नेमका कसा फायदा होणार? माझ्या शिक्षणाचा गावच्या विकासासाठी फायदा म्हणाल तर मी स्वतः वकील म्हणून काम केलं, त्यामुळे ज्या काही कायद्यात किंवा काही प्रकल्प राबवताना काही कायद्यातल्या खाचाखुचा दूर करणं ही खूप महत्त्वाची बाब असतं आणि ती कशी दूर करायची किंवा त्यासाठी कायद्याची साथ कशी घ्यायची हे मला परफेक्ट माहीत आहे। आणि त्यामुळे त्या दृष्टीने योग्य आणि मला जी सोबत मिळाली आहे ती माझे सगळे सदस्य चांगले आहेत आणि सुशिक्षित आहेत, त्यामुळे मी
त्यांच्या सहयोगाने मी काम करायचं ठरवलेलं आहे आणि त्याप्रमाणे माझ्या ज्ञानाचा उपयोग करून गावाच्या समृद्धीसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. मॅडम, अगदी शेवटचा प्रश्न आहे. आजच्या दिवशी ग्रामस्थांना नेमकं काय आवाहन करा? ग्रामस्थांना आवाहन करण्याचं म्हणजे ग्रामस्थ खरं तर सगळे माझ्यासोबत आहेत आणि ग्रामस्थांना असंच आवाहन करेन की असंच माझ्यासोबत राहा. जसे माझ्या पतीसोबत तुम्ही कायम राहिलात तसे माझ्यासोबतही कायम राहा. हा गाव जेवढा स्मार्ट सरपंच म्हणून यापूर्वीच्या सरपंचांनी अर्थातच माझ्या पत्नीनी समृद्ध केला आहे, तो गाव याहीपेक्षा समृद्ध व्हावा आणि तो राष्ट्रीय पातळीवर पण चमकावा म्हणून मला शुभाशीर्वाद सर्वांनी द्यावेत ही सगळ्यांना प्रार्थना करते आणि माझे 4 शब्द संपले. धन्यवाद मॅडम, आपला वेळ आम्हाला दिल्याबद्दल. आभारी. तर या ठिकाणी जसे पणदूर गावचे स्मार्ट सरपंच दादा साईल अर्थात मॅडमचे मिस्टर देखील आहेत, त्यांच्या पाठीशी जसं गाव खंबीरपणे उभं राहिलं तसंच माझ्या पाठीशी देखील गावाने खंबीरपणे उभं राहावं असं आवाहन मॅडमनी अख्ख्या गावाला केलंय. चिन्मय घोगळे, कोकणशाही, पणदूर. रणधुमाळी ग्रामपंचायत निवडणुकांची अनुभवा कोकणशाही सोबत. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.